सावंतवाडी तालुक्याला अवकाळी पावसानं झोडपून काढलं। अनेक ठिकाणी पडझड झाली। सायंकाळी उशिरापर्यंत पावसाची संततधार सुरू होती, तर भुईपावडा, मांगवली, आखवणे, भोम, पुनर्वसन, गावठणात वादळाचा तडाखा बसला। सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातील आरोग्यविषयक विविध प्रश्नांबाबत आरोग्य भवन मुंबई इथं आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक पार पडली। ही बैठक माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या मागणीनुसार आयोजित करण्यात आली होती। या बैठकीत सावंतवाडी इथं प्रस्तावित मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलचा मार्ग मोकळा झाला। आमदारकीच्या 6 वर्षांच्या काळात कोकणात रोजगार आणण्यासाठी भर देणार असून विकासाला प्राधान्य देणार असल्याचा विश्वास भाजप आमदार प्रमोद जठार यांनी व्यक्त केला। हवामान खात्यानं सिंधुदुर्गसाठी 7 आणि 8 मे रोजी येलो अलर्ट जारी केलाय। गुरुवारी सायंकाळी सिंधुदुर्ग नगरीसह जिल्ह्यातील काही भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसानं हजेरी लावली। 10वीच्या विद्यार्थ्यांची प्रतीक्षा अखेर संपली आहे। 10वीच्या परीक्षेचा निकाल शुक्रवारी 8 मे रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर केला जाणार आहे। राज्यातील जहाज बांधणी आणि सागरी पायाभूत सुविधा विकासाच्या दृष्टीनं नांदगाव, दिघे आणि विजयदुर्ग या 3 संभाव्य स्थळांचा सविस्तर तांत्रिक आणि आर्थिक आढावा घेण्यात आला। मंत्री नितेश राणेंच्या उपस्थितीत मंत्रालयात झालेल्या बैठकीत संबंधित अधिकाऱ्यांनी जहाज बांधणी प्रकल्पासाठी संभाव्य स्थळांबाबत सादरीकरण केलं। नवीन जुन्यांचा समन्वय करून आम्ही भाजपचा झेंडा हाती घेतलाय। 100% भाजप हे आमचं ध्येय असून आमच्यात गट नाही, भाजप हाच गट आहे, असं प्रतिपादन आमदार प्रमोद जठार यांनी केलं। खरीप हंगामाचा आढावा घेण्यासाठी आमदार निलेश राणेंनी कुडाळ येथील मराठा समाज हॉलमध्ये कृषी विभागाची बैठक बोलावली। या बैठकीला कुडाळ आणि मालवणचे कृषी अधिकारी उपस्थित होते। शेतकऱ्यांच्या हक्कासाठी अधिकारी जर गांभीर्याने काम करत नसतील तर खपवून घेतलं जाणार नाही, असा इशारा त्यांनी दिला। सावंतवाडीत भाजपची 2 नाही तर घराघरात कार्यालय झाली पाहिजेत। प्रमोद जठारचं मन विशाल आहे, त्यामुळे सर्वांनी एकसंधपणे काम करावं, असं मत आमदार प्रमोद जठार यांनी व्यक्त केलं आहे। कोकणातील आंबा काजू उत्पादक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्याच्या मागणीसाठी येत्या 15 मे रोजी गिरगाव चौपाटी ते मुख्यमंत्र्यांचं वर्षा निवासस्थान असं भव्य मोर्चा आंबा आणि काजू बागायतदार यांच्या वतीनं काढण्यात येणार असल्याचा इशारा शेतकरी नेते राजू शेट्टींनी दिला। कणकवलीत गुरुवारी सायंकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास अचानक अवकाळी पाऊस बरसू लागला। परिणामी कणकवली शहरात व्यापारी वर्गासह सर्वांचीच त्रेधा तिरपड उडाली। पतसंस्थांसाठी काम करणाऱ्या पिग्मी एजंटांसाठीचा जाचक GR रद्द न केल्यास त्याची गुळी करू, असा इशारा कणकवलीचे उपनगराध्यक्ष सुशांत नाईक यांनी दिला। दोडा मार्गात अवकाळीनं अक्षरशः झोडपून काढले। सोसाट्याचा वारा आणि मेघगर्जनेसह सुरू झालेला पाऊस सायंकाळी तुफान फटकेबाजी करत होता। मुसळधार पावसामुळे तालुक्यात अनेक ठिकाणी झाडांची पडझड झाली। कुडाळ तालुका भाजपच्या वतीनं आमदार प्रमोद जठार यांच्या निवडीनिमित्त भव्य सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता। यावेळी जठार यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना पक्षाची पुढील दिशा आणि ध्येयधोरणं स्पष्ट केली। सावंतवाडी शहरातील MNGLच्या पाईपलाईनचं काम करताना संबंधितांकडून भूमिगत असलेली पाण्याची लाईन फोडली जात असून लोकांना 4-4 दिवस पाण्यापासून वंचित राहावं लागतं। नगर परिषदेच्या ठेकेदारांची अरेरावी सुरू असून त्यांचा आका कोण, असा सवाल काँग्रेसचे नगरसेवक तौफीर शेख यांनी केला। वादळी वाऱ्यामुळे देवगड बाजारपेठ येथील मार्गावर आंब्याच्या झाडाची फांदी पडून मार्ग पूर्ण बंद झाला होता। शर्थीच्या प्रयत्नांनंतर नगरपंचायत कर्मचारी, स्थानिक ग्रामस्थांनी हा रस्ता मोकळा करून वाहतूक पूर्ववत केली। आचरा परिसराला वादळ सदृश्य वाऱ्यानं झोडपलं। यात समर्थनगर येथील विष्णू केळकर यांच्या छपराचे पत्रे उडून मोठं नुकसान झालं। सुदैवानं घरातील लोकांना कोणतीही दुखापत झाली नाही। आंबोली घाटात दाणोलीजवळ एसटी आणि टेम्पोची धडक बसली। यात अपघात होऊन गाड्यांची हानी झाली। गडहिंग्लज मार्गे सावंतवाडी एसटीचा यात नुकसान झालं असून सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही। दरम्यान टेम्पो चालक न थांबताच पळून गेल्यानं तीव्र नाराजी व्यक्त होतीये। कणकवली तालुक्यातील कासार्डे आनंदनगर इथं उभी केलेली दुचाकी अज्ञातानं लंपास केली आहे। याबाबतची तक्रार राजू कदम यांनी पोलीस ठाण्यात दिली। कणकवली शहरात दिवसेंदिवस वाढत असलेल्या वाहतूक कोंडीच्या समस्येमुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतोय। पटवर्धन चौक ते कणकवली पोलीस ठाण्या रस्त्यावर वाहतूक कोंडी असल्यानं मनस्ताप सहन करावा लागतो। मी जिल्हाध्यक्ष असताना वेंगुर्लेतील महिला कार्यकर्त्यावर अत्याचार करणाऱ्याला
मी जिल्हाध्यक्ष असताना वेंगुर्लेतील महिला कार्यकर्त्यावर अत्याचार करणाऱ्याला घरात जाऊन मारला. एखाद्या महिलेवर अत्याचार झाला तर भाजपचा कार्यकर्ता फायर ब्रिगेड आणि पोलिसांसारखा उभा राहिला पाहिजे, असं मत प्रमोद जठार यांनी वेंगुर्लेत व्यक्त केलंय. उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सिंधुदुर्ग इथं विशेष स्वच्छता अभियान राबवून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी स्वच्छ आणि नागरिकाभिमुख कार्यालयीन संस्कृतीचा संदेश दिलाय. कुडाळमधील पावशीवासियांच्या सुरक्षेचा प्रश्न अखेर मार्गी लागलाय. मुंबई गोवा महामार्गावरील पावशेतील सर्व्हिस रोडवर अखेर दुभाजक बसवण्यात आले. आमदार निलेश राणे यांनी आमसभेत दिलेल्या रोखठोक आदेशाची ही फलश्रुती मानली जाते. पर्यटन राजधानी असलेलं मालवण सध्या पर्यटकांनी अक्षरशः फुलून गेलंय. उन्हाळी सुट्ट्या, समुद्र पर्यटन, ऐतिहासिक वारसा आणि कोकणी खाद्य संस्कृतीचा अनुभव घेण्यासाठी राज्यभरातून पर्यटक मालवणकडे आकर्षित होतात. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हेलिकॉप्टरला वादळाचा फटका बसला. सुदैवानं मोठी दुर्घटना टळली असून मुरबाड इथं जात असताना पुन्हा हेलिकॉप्टर जुहू विमानतळावरती आणण्यात आलं.